नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन अशा व्लॉगमध्ये. डेली नाही, आपला जर्नी ब्लॉग आहे आज. तर जर्नी ब्लॉग आहे, चाललेलो आहे फिरायला. तर 3-4 दिवसाची ट्रिप आहे. जर्नी तर चालू आहे. पावणे एकची ट्रेन आहे. कुठून आहे, कसं आहे? कुर्ल्यावरून आहे, LTT लोकमान्य टिळक टर्मिनसवरून. तर बघूया आपण. पावणे एकची ट्रेन, 11:30 वाजलेत. इथून जायचं आपण, बघू ओला ऑटो वगैरे काय ते करून जाऊया, कारण की आत्ता ऑटो भेटणं मुश्किल आहे. तर पूर्ण फॅमिली चाललेलो आहे आम्ही, शिव पण आहे. तर मजा मस्ती करूया फुल. सगळं तिकडे आहे, ऑलरेडी बुकिंग झालेलं आहे. तर आता फक्त जायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे, मस्तपैकी थोडं रिलॅक्स. तर आता निघूया, कारण की आता ओलाचं बुकिंग चालू आहे. तर बघतोय तेच, खाली जाऊ, गाडीमध्ये बसू आणि मग पुन्हा भेटू. हे आता इथून बॅगा उचलून घेऊन जायचं. भले 3-4 दिवस जायचं, पण आहेच. तर चला निघूया आता. फायनली आम्हाला ऑटो भेटले. ऑटो बुक केले 2. ते 3 जण दुसऱ्या ऑटोत गेले पुढे. ते आम्ही 3 जण. कोण कोण आहे? पिलो, शिव, मी आणि ताई आणि भाऊ. आम्ही 3.5 ना, 3.5 माणसं आहे. आणि ती आपली रिक्षा एक पुढे आहे. या रिक्षात आहेत 3 जण आणि आम्ही 3, 2, 1.5. मी बोलतो 3.5. 3, 2, 5. 2 मध्ये किती झाले? 7 झाले. 7 माणसं आहे का रिक्षात? ती कंपनी मॅच चालू आहे तिथे. चला आता कुर्ल्याला भेटूया, लोकमान्य टिळक टर्मिनसला भेटूया. इकडे भव्य कबड्डी मॅच पण चालू आहे. भव्य अजून. तर चला कुर्ल्याला भेटूया आता टर्मिनसला. हे बघा, इकडे एक ऑटो मध्ये. अरे आम्ही इकडे तर फायनली आलोय कुर्ला टर्मिनसला. अरे याचा डान्स चाललाय. तर कुर्ला टर्मिनसला आलोय, लोकमान्य टिळक टर्मिनस. तर आता यांच्या रिक्षामुळे आम्ही पण पुढे आलोय. आपण तिथं थांबत होतो, जवळ होतो. हा. आता इथून पण ठीक आहे, आता प्लॅटफॉर्म चालायला लागेल थोडा. तर चला प्लॅटफॉर्मला जाऊया, बघूया ट्रेन लागले काय, आणि मग आपल्या सीट डब्बा कुठं आहे ते बघू, शोधू आणि बसू. तर चला आता बघूया प्लॅटफॉर्म कितीवर लागते गाडी. कुर्ला टर्मिनस 4 वर आहे आपली गाडी, 4 वर. तर 4 वर जायचं आपल्याला. पिलू धुरंधरचं कर. चला गाडी 111099 कुर्ला टर्मिनस मडगाव एक्सप्रेस. तर फायनली आपण चाललो रत्नागिरीला. तर प्लॅटफॉर्म मग 4 वर आहे. तर आता ब्रिजनी जाऊया. आणि एक येत आहेत सावकाश एकदम. तर 4 नंबरवर जाऊ, बघू कसं काय प्लॅटफॉर्मवर. आता मेन टास्क आहे सीट आहे, चला आणि 4 वर जा. तर 4 वर बघूया गाडी लागली काय, आणि मग आपला कोच बघून सीट बसू. फायनली गाडी आपली लागलेली आहे, लोकमान्य टिळक मडगाव एक्सप्रेस. तर आता आपला डब्बा आहे S1 इथं जायचं आपल्याला चालत. इकडे एकदम पुढे. चला डब्याची इथं जाऊ आधी. S1 हा डबा. फायनली आलो चालत. इथेच आतमध्ये बघू सीट नंबरच्या 3 सीट. 23, 81, 39. साईड लोअर. RAC भाई, मी काय करतोय? RAC मध्ये गाडी लागली, भरपूर चालायला लागले आम्हाला. तर आता बघूया जर्नी कशी होते, गर्दी किती काय. अजून ह्या सीट्स खाली आहेत, इथे पण येतील. वरती आहे, इकडे मम्मी पप्पा, इकडे आम्ही दोघं, ताई भाऊ. तर बघा आपलं एन्जॉय करा. कुठे चालले?
वा वा पिलो पिलो हे पिलो मी जातो बाबा ट्रेन मध्ये आलाय ट्रेन मध्ये आलाय आपली गाडी 111099 हा लोकमान्य टिळक मडगाव एक्सप्रेस 12 वाजून 25 मिनिटाचा टायमिंग आहे. बघू कधीपर्यंत निघते आणि कधीपर्यंत आपलं पोहोचवते. 5:30चा टायमिंग आहे रत्नागिरी. तर बघूया. आणि ही बघा ही कशी बघते 5:30चं टायमिंग आहे. बघू ऑन टाईम येते का. आपल्याला पण असं पण काय ऑन टाईम जायचं नाही. आपल्याला लेट गेलं तरी चालेल. हां डायरेक्ट गोवा डायरेक्ट गोवा. तर बघू आता अजून तर पब्लिक नाही आहे इथे. थोडा वेळ थांबा बघू ठाणा पनवेल नाही पण अजून एक गाडी आहे स्पेशल ट्रेन सोडली 12:20ची. हां नाही ते तर आहे. बघू आता 12च्या मी ह्यावेळी ह्या ट्रेनने जेव्हा वेळेला गेलो ना ज्यावेळी 2 वेळा लेट गेले. 4:45ला गेले एकदा. हां एकदा 2:30 वाजता. चला बघूया आता जर्नी. ट्रेन ऑन टाइम निघालेली आहे ना निघाली आमची ट्रेन बघा. आमचं उचल तर ट्रेन निघाली टायमात ऑन टाईममध्ये. हे बघा गाड्या हे गाड्या बघा कसं छान आहे. तर बघू आता प्रवास जर्नी मस्तपैकी होईलच छान. करूया अजून प्रवास. निघाली ऑन टाइम फर्स्ट टाइम या ट्रेननी 3ऱ्यांदा आलोय पण ऑन टाइम निघाली नाही बोलू. लाईक कसं करायचं कसं करायचं दिसतच नाही इकडे करणार असं. आईने बघा काय बांधलंय. थंडी लागते. विंडो पण केले फायनली तुम्ही. हे बघ तिला झोपून द्यायचं ते बघ हे झोपले. विंडो कशी काय बंद केली. उघडलेली ना विंडो. ओपन आहे. आता ऑलमोस्ट पोहोचले ठाणा. ठाण्याला गर्दी होईल. कुठली आणि तर उक्षी स्टेशनला पोहोचलोय आम्ही 5:45ला. हे बघ उक्षी स्टेशन आणि फॉग बघा. फॉग किती आहे जबरदस्त फॉग आहे. कॅमेऱ्यात पण दव येतोय अक्षरशः. तर बघू आता 6:30पर्यंत नेते आपल्या रत्नागिरीला तिथे काका बोलतात. बघू आता समजेल किती वाजेपर्यंत नेते. तर क्रॉसिंगला थांबले. कुठली ट्रेन आहे ते माहिती नाही. आम्ही अचानक उठवले सगळ्यांना कारण की मला वाटलं रत्नागिरी आलं कारण की चिपळूणपासून नॉनस्टॉप आली ट्रेन. तर आता उक्षीला थांबलीच. मला वाटलं रत्नागिरी आलं म्हणून मी यांना पटापट उठवलं. तर बघूया आता किती वेळात नेते ते. क्रॉसिंग आहे आता कुठली गाडी आहे ते माहिती नाही. बघू मग. दव बघ इथे दव. दाखवले छान वाटतंय बोलतो. छान वाटतं बोलतोय. छान वाटतंय. आता दुसरी बोलायला कुठे होतंय. थंडी लागते. आलते थंडी कशी आलती. क्रॉसिंगला थांबले ना पिल्लू गाडी. कशाला थांबले मम्मा. ना आपल्याला ट्रेन मध्ये जायचंय ना मग तो थांबले ती. हो हलतय ग हलतय. मी चालतो इथं. अगं बाई छान वाटतंय ना. कसं वाटतंय पिल्लू. हा बाबू ट्रेन आहे. फायनली आलो रत्नागिरीला. स्टेशनचं काम चालू आहे. मडगाव एक्सप्रेस.
सनसेट बघा सनसेट नाही सॉरी सनराईज होईल आता. आम्ही बघा शिड्या चढतो शिड्या बघ आमच्या हे बघ काय होतंय तुला पडशील कसं वाटतंय काय नको ना घेतलंच तू शेवटी ते चला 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 इव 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 पटकन डुबुक मार रत्नागिरी नवीन केलंय ना नाच फोटो काढू सुंदरी सुंदरी रत्नागिरी फायनली आलोय रत्नागिरीला हो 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 आम्हाला फुल आणले आणि आम्हाला चल ये तर फायनली आलोय रूमवर आलेलो आहे तर आता हा जर्नी ब्लॉग इथे चेंज करूया ओके ओके जर्नी ब्लॉग इथे चेंज करूया आणि भेटूया आपल्या डेली ब्लॉगमध्ये तर कसा वाटला जर्नी ब्लॉग ती लाईट नाही लागत कमेंटमध्ये सांगा लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया आपल्या डेली ब्लॉगमध्ये